Hello, friends. Hello. So, welcome, friends. Today we will start with the new chapter and chapter number second, high performance liquid chromatography. Okay. And in short, this high performance liquid chromatography is known as a HPLC. Okay. तर आपण पुढच्या चॅप्टरला स्टार्ट करूया HPLCच्या. सो first we will learn about the GLC, and this GLC is a gas liquid chromatography. So friends, this GLC has high speed and sensitivity, and it is used for the separation of large number of volatile compound. ओके. तर मित्रांनो, गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी जी आहे तर तिचा स्पीड हा फार आहे, हाय स्पीड आहे, आणि सेन्सिटिव्हिटी सुद्धा त्याची कशी आहे, जास्तीत जास्त आहे. आणि जनरली ही जी काय गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी असेल तर ही गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी टेक्निक जी आहे तर ती व्होलॅटाईल कंपाऊंड की ज्या कंपाऊंडचा बॉइलिंग पॉईंट कमी आहे, जे लवकर इझिली इव्हॉपरेट होतात, तर अशा कंपाऊंडचं सेपरेशन करण्यासाठी गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफीचा यूज केला जातो. सो दिस एच पी एल सी इज अ सेपरेशन टेक्निक. ही कुठली टेक्निक आहे? इट इज अ सेपरेशन टेक्निक. ओके. अँड इट इज यूज टू सेपरेट द मिक्सचर ऑफ कंपाऊंड. तर जे वेगवेगळे मिक्सचर ऑफ कंपाऊंड असेल, सबस्टन्सेस असेल, तर त्याच्यामधून वेगवेगळ्या कंपोनंटचं सेपरेशन करण्यासाठी आपण HPLCचा यूज करत असतो. तर आता आपण जसं सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन टेक्निक बघितली, तर त्या सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन टेक्निकमध्ये आपण काय केलं की इमिसिबल लिक्विड घेतले. वी आर यूज द टू इमिसिबल लिक्विड, अँड बाय युझिंग सिम्पल ॲपरेटस सेपरेटिंग फनेल वी कॅन सेपरेट द डिफरंट कंपोनंट विच आर प्रेझेंट इन अ मिक्सचर. जे मिक्सचरमध्ये वेगवेगळे कंपोनंट होते तर त्याला आपण काय केलं, सेपरेट केलं. ओके. तर तशाच प्रकारे HPLC ही सुद्धा सेपरेशन टेक्निक आहे. दिस टेक्निक आर ऑल्सो यूज्ड फॉर द सेपरेशन ऑफ कंपोनंट फ्रॉम द मिक्सचर. जे मिक्सचरमध्ये वेगवेगळे कंपोनंट आहेत त्याचं सेपरेशन करण्यासाठी आपण या टेक्निकचा यूज करणार. तर आपण इथं या स्लाईडमध्ये ही डायग्राम बघितलेली आहे. आपल्याला पिक्चर दिसतंय. ओके. सो दिस इज अ पिक्चर ऑफ HPLC. ओके. तर हे मागचं जे काही इन्स्ट्रुमेंटेशन दिसते आपल्याला, तर हे HPLCचं इन्स्ट्रुमेंटेशन आहे. आणि HPLCमध्ये आपण एखादा कंपोनंट लोड केल्यानंतर मग त्याचं सेपरेशन होतं. सेपरेशन झाल्यानंतर आपल्याला इथं त्याचा वेगवेगळा डाटा या कम्प्युटर स्क्रीनवर मिळत असतो. ओके. सो okay, we will see next. So after the discussing about this HPLC is a separation technique, so first we are focus on the different separation method. मग आता आपण HPLC थोडं साईडला ठेवू आणि आपण थोडं दुसऱ्या टेक्निकवर आपण कॉन्सन्ट्रेट करू, आणि ही दुसरी टेक्निक आहे गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी. ओके. सो फर्स्ट कॅन यू हिअर माय व्हॉइस क्लिअरली? आवाज येत असेल तर लगेच मॅसेज टाका, म्हणजे आपण पुढं कंटिन्यू करूया. ओके. कॅन यू हिअर माय व्हॉइस क्लिअरली, लाऊडली? Okay, okay. So, okay, we will continue. So, friends, in a GLC is a GLC हा शॉर्ट फॉर्म आहे. GLC म्हणजे गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी. ओके. So this GLC is a high speed technique and gives it better sensitivity, and it is mostly used for the separation of volatile compound. म्हणजे ज्या कंपाऊंडचा बॉइलिंग पॉईंट हा लो असेल, अशा लो बॉइलिंग पॉईंट कंपाऊंडचं सेपरेशन जर करायचं असेल तर आपण जनरली कशाचा यूज करत असतो? गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफीचा. ओके. सो नियर अबाउट 80 to 85% compound are
नॉट व्होलॅटाईल. ओके, मीन्स दे आर नॉन व्होलॅटाईल. तर जवळपास जर आपण जर मोस्ट ऑफ द जर कंपाऊंड जर बघितले, सबस्टन्सेस बघितले, तर त्या मोस्ट ऑफ द सबस्टन्सेसमध्ये 80 to 85% हे कंपोनंट असे आहेत की ते व्होलॅटाईल नाही आहेत, ते नॉन व्होलॅटाईल आहे. म्हणजे त्यांचा बॉइलिंग पॉईंट हा कसा असेल, जास्त असेल. म्हणजे ते इझिली काय होत नाही, इव्हॅपोरेट होत नाही. म्हणून आपण त्यांना काय म्हटलं, नॉन व्होलॅटाईल कंपोनंट. ओके. And these 80 to 85% non-volatile component are not separated by GLC. ओके. आणि असे जर जे कंपोनंट आहे की ज्याचा बॉइलिंग पॉईंट हा काय असेल, जास्त असेल, ते इझिली इव्हॅपोरेट होत नसेल, बरोबर, ते नॉन व्होलाटाईल असेल, आणि यांचा जर यूज किंवा यांचं जर सेपरेशन जर आपल्याला गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफीने जर करायचं असेल, तर आपल्याला गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफीचा यूज करून, या टेक्निकचा यूज करून आपल्याला त्या सबस्टन्सला सेपरेट करता येत नाही. ओके. सो दीज आर द मोस्ट इम्पॉर्टंट. सो GLC is, or gas liquid chromatography is only to used for the separation of volatile compound, and it cannot be used for the separation of non-volatile component. And more, these are the most of the component, near about 80 to 85% component or compound are non-volatile. आणि आपण जर बघितलं तर जवळपास जेवढे पण सबस्टन्स आहे त्याच्यापैकी 80 to 85% कंपोनंट हे कुठले आहेत किंवा कंपाऊंड कुठले आहेत, नॉन व्होलाटाईल. ओके. सो if these non-volatile components are present and they are not separated by using this GLC, so most important technique are used for the separation of such non-volatile component, and this technique are liquid column chromatography. ओके. तर मित्रांनो, जर असे जर 80 to 85% जर नॉन व्होलाटाईल कंपोनंट असेल, बरोबर, आणि त्यांचं जर आपल्याला सेपरेशन करायचं असेल आणि त्यांचं सेपरेशन आपण गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफीने करू शकत नाही, मग आपण या अशा नॉन व्होलाटाईल कंपोनंटला आपण काय करत असतो, दुसऱ्या मेथडने, दुसऱ्या प्रकारच्या क्रोमॅटोग्राफीने आपण त्याला सेपरेट करतो, आणि त्या प्रकारच्या किंवा त्या टाईपच्या क्रोमॅटोग्राफीला आपण काय म्हणणार, लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफी. ओके. सो these non-volatile component are separated by liquid column chromatography technique. Okay. So लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफी कशी असते ती आपण बघू. ओके. सो इन ट्रॅडिशनल लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफी, साइज ऑफ द कॉलम ऑफ डायमीटर इज लार्ज. ओके. तर आपण इथं साईडला ही जी काय डायग्राम बघतोय, तर ही लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफीची डायग्राम आहे. ओके. सो इन द लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफी, दिस इज अ ग्लास कॉलम. आपण जे काय ब्युरेट सारखं बघतोय, फक्त ब्युरेटपेक्षा कशी आहे ती, त्याचा डायमीटर मोठा आहे, लार्ज आहे त्याचा डायमीटर, बरोबर. सो दिस इज अ कॉलम, जे आपल्याला दिसतंय ब्युरेट सारखं, आपल्याला इथं जी काय डायग्राम दिसते त्याला आपण काय म्हणतो, कॉलम म्हणतो. दिस इज अ कॉलम. ओके. हा कॉलम आहे. ओके. and size of the diameter of the column is large. Okay. And if the diameter of the column is large and it is a traditional liquid chromatography, so flow rate is also small. तर त्याचा फ्लो रेट सुद्धा कसा असेल, स्मॉल असेल. ओके. सो therefore this traditional chromatography technique require longer time for the separation of non-volatile component, and this technique is a time consuming technique. आपण ट्रॅडिशनल टेक्निक जर बघितली मित्रांनो, तर ट्रॅडिशनल टेक्निकमध्ये आपण काय केलेलं आहे की हा कॉलम घेतला, कॉलममध्ये आपण सॉलिड सपोर्ट मटेरियल यूज केलेलं आहे, बरोबर. याच्यामध्ये जे मटेरियल भरलेलं आहे ते काय असतं, सॉलिड मटेरियल असेल, बरोबर, सॉलिड सपोर्ट असेल. आणि याच्यामध्ये आपण काय केलं, मिक्सचर लोड केलं, आपल्या ज्या कंपोनंटला सेपरेट करायचं ते आपण टॉपवर इथं लोड करत असतो इथं, आणि कंटिन्युअसली याच्यामधून आपण सॉल्व्हंट काय करतो, रन करतो. म्हणजे याच्यामध्ये आपण लिक्विड ॲड करत असतो, सॉल्व्हंट ॲड करत असतो, आणि हा नॉब ऑन करतो. मग हळूहळू सॉल्व्हंट हे ड्रॉ होत जातं, हळूहळू येतं या कॉलममधून फ्लो होतं, आणि त्याच्यासोबत हे कंपोनंट जे आपल्याला दिसत आहे वेगवेगळे कंपोनंट, तर या वेगवेगळ्या कंपोनंटला तो काय करत असतो, हळूहळू सेपरेट करत असतो, बरोबर. मग हे जे काय, ही काय टेक्निक असेल, ट्रॅडिशनल टेक्निक लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफीची, तर त्याच्यामध्ये कॉलमचा डायमीटर हा जास्त असतो, आणि त्याच्यानंतर लिक्विड जे आहे, सॉल्व्हंट जे आपण जे कंटिन्युअसली त्याच्यामध्ये फ्लो करतोय, तर त्याचा सुद्धा फ्लोईंगचा रेट जो असेल
ज्याला आपण मोबाईल फेज म्हणतो, तर त्या मोबाईल फेजचा जो फ्लो होण्याचा रेट असेल तो सुद्धा कसा असेल, कमी असेल. कारण की त्याच्यामध्ये जे सॉल्व्हंट जे फ्लो होणार आहे, तर ते पूर्णपणे ग्रॅव्हिटेशनवर डिपेंड राहणार आहे. Okay. So this uh, liquid chromatography, traditional liquid chromatography, has a long column diameter, and the flow of the flow rate of the mobile phase is totally depend on the gravitational force. So for the separation of the component require longer time, and this technique is a very time consuming technique. Okay. तर अशी ट्रॅडिशनल टेक्निक जर आपण तिथं यूज केली तर आपल्याला तिथं वेळ जास्त लागणार आहे सेपरेशनसाठी. तर मित्रांनो, जवळपास जर एखाद्या कॉम्प्लेक्स जर मिक्सचर असेल तर अशाला जवळपास सेपरेट करण्यासाठी 8-8 दिवससुद्धा लागून जात असतात या ट्रॅडिशनल टेक्निकने. ओके. सो instead of this technique is very time consuming, so some modification or like this liquid column chromatography, so modern liquid chromatography are developed, and this modern liquid chromatography technique are used for the separation of very complex mixture, and it gives separation very fast and complete separation and measurement of sample in a very few minutes, and therefore this chromatography is called as a high performance liquid chromatography. तर मित्रांनो, ही जी काही आपण ट्रॅडिशनल लिक्विड कॉलम क्रोमॅटो बघितली, तर त्या ट्रॅडिशनल लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफीमध्ये आपण थोडं त्या लिक्विड क्रोमॅटोग्राफीला तिथं आपण डेव्हलप केलं, त्याचं मॉडिफिकेशन केलं, आणि आपण नवीन मॉडर्न लिक्विड क्रोमॅटोग्राफी टेक्निक ही तिथं आपण बघितली. आणि या मॉडर्न लिक्विड क्रोमॅटोग्राफीमध्ये जे काही सेपरेशन आहे, ते सेपरेशन अगदी व्हेरी फास्ट होतं. आपल्याला कंप्लीट सेपरेशन मिळत असतं, आणि हे कंप्लीट सेपरेशन झाल्यानंतर आपण जे काही मेझरमेंट करतो, जे आपल्याला मेझरमेंट करायला मिळतं, तर हे मेझरमेंट अगदी काही मिनिटामध्ये हे मेझरमेंट होत असतं, आणि आपल्याला कळत असतं की डॅश डॅश हा मिक्सचर तिथं काय झालेला आहे, सेपरेट झालेला आहे. म्हणजे जसं आपण ट्रॅडिशनल लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफीमध्ये बघितलं की तिथं आपल्याला बराचसा वेळ लागत होता, पूर्ण दिवसही लागत असेल, आठवडाभरही लागत असेल. पण ही जी का मॉडर्न जी काय आपण लिक्विड क्रोमॅटोग्राफी बघितली, तर या मॉडर्न लिक्विड क्रोमॅटोग्राफी टेक्निक अशी डेव्हलप केलेली आहे की तिथं आपल्याला सेपरेशन हे फास्टली मिळतं, कंप्लीट सेपरेशन मिळतं, आणि काही मिनिटामध्येच त्याचा ॲनालिसिस होऊन आपल्याला तो रिझल्ट आपल्याला मिळत असतो. ओके. सो सच टेक्निक, this modern liquid chromatography technique is called as a high performance liquid chromatography. Okay. So I think you will be understand very well. Okay. So next point is, in this chromatography micrometer size particle are used. तर या हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफीमध्ये मायक्रोमीटर साईजचे पार्टिकल यूज केलेले असतात. ओके. अँड द HPLC are used for the liquid solid adsorption type of chromatography. म्हणजे HPLC मित्रांनो, HPLC मध्ये पण बरेचसे वेगवेगळ्या टाईपचे आपण क्रोमॅटोग्राफिक टेक्निक तिथं करू शकतो. मग त्याच्यामध्ये आपण HPLC थ्रू आपण कुठल्या कुठल्या टाईपच्या क्रोमॅटोग्राफिक टेक्निक आपण परफॉर्म करू शकतो. तर आपण लिक्विड सॉलिड ॲब्सॉर्प्शन टाईपची क्रोमॅटोग्राफी सुद्धा तिथं आपण परफॉर्म करू शकतो. त्याच्यानंतर लिक्विड पार्टिशन क्रोमॅटोग्राफी आहे, तर ती सुद्धा आपण HPLC थ्रू आपण तिथं कॅरीड आउट करू शकतो. किंवा साईज एक्सक्लुजन क्रोमॅटोग्राफी आहे, तर तिचं सुद्धा आपण परफॉर्मन्स तिथं ती सुद्धा आपण तिथं क्रोमॅटोग्राफी तिथं परफॉर्म करू शकतो. आणि आयन एक्सचेंज क्रोमॅटोग्राफी आहे, तर तिचंसुद्धा आपण HPLC थ्रू आपण तिथं काय करू शकतो, वेगवेगळ्या आयनचं तिथं सेपरेशन करू शकतो. सो दिस HPLC आर ॲप्लिकेबल फॉर द मोस्ट ऑफ द क्रोमॅटोग्राफिक टेक्निक. ओके. सो these are the some introduction. So in an introduction we will discuss about the gas liquid chromatography. So gas liquid chromatography is give the very high speed
of the separation, and it is very sensitive, but it is only used for the separation of volatile compound, and it is not useful for the non-volatile compound. So for the separation of near about non-volatile compound, and most of the substances are, or 80 to 85% of the substance or component are non-volatile, so they can be separated by using the traditional liquid column chromatography, or liquid column chromatography. So this liquid column chromatography in old is day, uh, it is a, or in traditional liquid chromatography, the size of the column is very high and it require very longer time for the separation of substances, so this technique is a time consuming. So for the modifying this liquid column chromatography, and new modern liquid column chromatography are developed, and this technique argues very fast separation and complete separation, and it gives the measurement of the sample in a very few minutes. Okay, so after the discussing the some introduction, let's next we will see about the principle of this SPLC. So friends, the principle of this SPLC is totally, or it is based on the Van Demeter equation. Okay, it is depend on the Van Demeter equation. तर हे नाव तुम्ही थोडं लक्षात ठेवायचं की व्हॅन डिमीटर इक्वेशन. तर HPLCचा प्रिन्सिपल हा कशावर डिपेंड आहे? व्हॅन डिमीटर इक्वेशनवर हा डिपेंड आहे. So this equation which related to the efficiency of chromatographic column. Okay, तर या इक्वेशन मध्ये, व्हॅन्डिमीटर इक्वेशन मध्ये आपण रिलेशन बघतोय की एफिशियन्सी ऑफ क्रोमॅटोग्राफिक कॉलमचं विथ पार्टिकल साइज, मॉलिक्युलर डिफ्युजन and thickness of stationary phase. Okay, so this equation or Van Demeter equation gives the relation between the efficiency of column chromatography to the particle size, molecular diffusion and thickness of stationary phase. Okay, so this Van Demeter equation is HTP is equal to A plus B divided by mu bar plus C multiplied by mu bar. So this is a Van Demeter इक्वेशन. तर हे आता व्हॅन डिमीटर इक्वेशन आपण बघतोय, बरोबर. सो फ्रेंड्स, in a Van Demeter equation, the A term, this is a A term, okay, this is a A term. This A term is called as a ED diffusion. तर A टर्मला काय म्हणतो आपण, जे कॅपिटल ए आहे तर त्याला काय म्हणतो आपण, ED diffusion. ओके, and B term, this B term is known as a longitudinal or molecular diffusion. B term is a molecular or longitudinal or molecular diffusion. And C is known as a, or where C is a rate of mass transfer. Okay, all these A, B and C term are constant for given system. Okay, and mu bar is a average linear velocity of carrier gas. Okay, so these are the some point of this Van Demeter equation. So first of all we will learn about the, सर्वात अगोदर आपण बघितलं प्रिन्सिपलमध्ये की HPLCचा प्रिन्सिपल, हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफीचा प्रिन्सिपल, हा कुठल्या इक्वेशनवर डिपेंड आहे? व्हॅन डिमीटर इक्वेशनवर. मग व्हॅन डिमीटर इक्वेशन म्हणजे नेमकं काय आहे? व्हॅन डिमीटर इक्वेशन म्हणजे नेमकं काय आहे की या इक्वेशनमध्ये आपण रिलेशन बघतोय. एक रिलेशन आहे व्हॅन डिमीटर इक्वेशन. कशाचं रिलेशन आहे? एफिशियन्सी ऑफ क्रोमॅटोग्राफिक कॉलम. एफिशियन्सी ऑफ क्रोमॅटोग्राफिक कॉलम, HTP ने आपल्याला एफिशियन्सी कळते की क्रोमॅटोग्राफिक कॉलमची एफिशियन्सी किती आहे. ओके, सो दिस इज अ एफिशियन्सी. ओके, सो इट इज अ रिलेशन ऑफ एफिशियन्सी ऑफ क्रोमॅटोग्राफिक कॉलम टू द particle size, molecular diffusion and thickness of stationary phase. तर या HTPचं पार्टिकल साईज, मॉलिक्युलर डिफ्युजन आणि थिकनेस ऑफ स्टेशनरी फेज याच्यासोबतचं जे रिलेशन आहे तर ते आपण या इक्वेशनमध्ये बघतोय, आणि त्या इक्वेशनला आपण काय म्हणतो? व्हॅन डिमीटर इक्वेशन. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं की कॅपिटल ए जो आहे तर कॅपिटल एला आपण काय म्हणतो? ED डिफ्युजन. कॅपिटल बी आहे तर त्याला म्हणतो आपण मॉलिक्युलर डिफ्युजन.
आणि सी म्हणजे काय म्हटलं आपण, रेट ऑफ मास ट्रान्सफर. अँड दीज आर द कॉन्स्टंट फॉर द गिवन सिस्टम. अँड म्यू बार इज अ ॲव्हरेज लिनियर व्हेलॉसिटी ऑफ कॅरियर गॅस. ज्या सिस्टममध्ये एच पी एल सीमध्ये कंटिन्युअसली जी कॅरियर गॅस किंवा आपण त्याला मोबाईल गॅस म्हणतो, मोबाईल फेज म्हणतो, ती मोबाईल फेज कंटिन्युअसली एका लिनियर एका व्हेलॉसिटीने ती काय होत असते, कंटिन्युअली फ्लो होत असते, तर त्याला आपण काय म्हणतो, म्यू बार. म्यू बार इज अ ॲव्हरेज लिनियर व्हेलॉसिटी ऑफ कॅरियर गॅस. ओके. So friends, in HPLC, the efficiency is very high. Okay. Therefore, the three term in the equation are kept as small as possible to provide minimum HETP. Okay. For the sample component, smaller the HETP, greater is the number of plate and higher the efficiency. Okay. तर मित्रांनो, HPLC ची एफिशियन्सी ही फार जास्त आहे. इट इज अ व्हेरी हाय. ओके. And for the obtaining the high efficiency in the HPLC, we can keep this all three term A, B and C small as possible. ओके. तर आता आपल्याला काय करायचं, हाय एफिशियन्सी पाहिजे. मग हाय एफिशियन्सी पाहिजे असेल तर आपल्याला या तिघ ज्या टर्म आहे तर त्या तिघ टर्म कशा पाहिजे, कमीत कमी पाहिजे, स्मॉल हव्यात त्या, बरोबर. And if all these term are small, so HTP is also minimum. मग या सर्व जर टर्म यांच्या जर व्हॅल्यू जर अगदी कमीत कमी असेल तर HTP सुद्धा काय असेल, कमी असेल. ओके. सो if we can keep this all this term small as possible, it provide minimum HTP for the sample component. And if smaller HTP आणि जर स्मॉलर जर HTP असेल तर ग्रेटर द नंबर ऑफ प्लेट्स असतात. मग आपण ते पुढे बघणार की नंबर ऑफ प्लेट म्हणजे नेमकं काय असतं, बरोबर. मग ग्रेटर द नंबर ऑफ प्लेट्स असतील त्या कॉलममध्ये आणि जर जास्तीत जास्त जर नंबर ऑफ प्लेट जर असेल तर आपण सांगणार की त्या कॉलमची एफिशियन्सी कशी असेल, हायर असेल. ओके. सो आय कॅन or I am again explain this point, and this point is listen very carefully. Okay. तर आपल्याला HP एफिशियन्सी कशी हवी, जास्तीत जास्त हवी. मग आपल्याला जर एफिशियन्सी जर जास्तीत जास्त हवी आहे तर मित्रांनो आपण काय करणार, या जो तिघ टर्म आहे म्हणजे ए टर्म, बी टर्म आणि या सी टर्म, ज्याला आपण एडी डिफ्युजन, मॉलिक्युलर डिफ्युजन, रेट ऑफ मास ट्रान्सफर म्हटलेले, तर ते आपण कशा ठेवणार, कमीत कमी ठेवणार. त्यांची व्हॅल्यू कशी असायला पाहिजे, कमीत कमी असायला पाहिजे, बरोबर. मग त्या कशा कमीत कमी राहतात ते आपण पुढे डिस्कस करू, बरोबर. या तिघ कशा, त्या तिघांची व्हॅल्यू कशी असायला पाहिजे, कमीत कमी असायला पाहिजे, स्मॉलर असायला पाहिजे. जर या तिघांची व्हॅल्यू जर स्मॉल असेल तर HTP सुद्धा काय असेल, स्मॉल असेल. आणि HTP जर स्मॉल असेल तर नंबर ऑफ प्लेट काय असतील, कॉलमच्या जास्त असतील. आणि नंबर ऑफ कॉलमच्या प्लेट जर जास्त असेल तर एफिशियन्सी सुद्धा काय असेल, त्या कॉलमची जास्त असेल. म्हणजे एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला जर एफिशियन्सी जर जास्त पाहिजे असेल तर इकडच्या टर्म सुद्धा या स्मॉल असायला हवे, यांची व्हॅल्यू सुद्धा स्मॉल असायला हवी. HTPची सुद्धा व्हॅल्यू काय असायला पाहिजे, स्मॉल असायला हवी. या दोघं जर व्हॅल्यू जर इथं स्मॉल राहिल्या तर कॉलमची एफिशियन्सी काय राहणार आहे, जास्तीत जास्त राहणार आहे. तो कॉलम हायली इफिशियंट असेल. तो चांगल्या चांगल्या प्रकारे काय करेल, कॉम्प्लेक्स मिक्सचर जे असेल किंवा वेगवेगळे जे कंपोनंटचं मिक्सचर असेल तर त्यांना तो काय करेल, व्यवस्थितपणे तो सेपरेट्स करेल. म्हणून त्याची एफिशियन्सी कशी असेल, तिचं जास्तीत जास्त असेल. ओके. सो फ्रेंड्स, इन HPLC the mobile phase is liquid and stationary phase may be solid or liquid. ओके. तर हे सर्वात महत्वाचं आहे की HPLC या टेक्निकमध्ये, हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफीमध्ये, मोबाईल फेज ही काय असेल, लिक्विड असेल. मोबाईल फेज चेंज होणार नाही. मोबाईल फेज इज ऑलवेज लिक्विड. अँड स्टेशनरी फेज इट मे बी सॉलिड और लिक्विड. इट इज डिपेंड ऑन डिफरंट टाइप ऑफ क्रोमॅटोग्राफी. मग स्टेशनरी फेज ही काय असेल,
एक तर काही टेक्निकमध्ये सॉलिड पण असू शकते किंवा काही दुसऱ्या क्रोमॅटोग्राफीमध्ये ती लिक्विड पण असू शकते. ओके, सो दीज आर द different types of chromatography which are generally apply in a HPLC. These are the ion exchange chromatography, partition chromatography, size exclusion chromatography. In these mobile phase are common, but stationary phase are maybe different. Okay, so friends, in HPLC the mobile phase is passed through the column under high pressure. This is the most important. आता ट्रॅडिशनल क्रोमॅटोग्राफी आपण बघितली, तर ट्रॅडिशनल क्रोमॅटोग्राफीमध्ये आपण जे सुरुवातीला सॉल्वंट त्याच्यामध्ये ॲड करत होतो, रन करत होतो, मोबाईल फेज आपण रन करत होतो, तर त्याचं जे काय फ्लो होण्याचा जो रेट होता, तो फ्लो होण्याचा रेट हा कशावर डिपेंड होता? इट इज डिपेंड ऑन द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ओके, तर ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या वर तो डिपेंड होता आणि त्याच्या जसं आपण तिथं तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स असेल तसा तो काय व्हायचा? फ्लो व्हायचा. ओके, बट here the rate of flow of mobile phase is totally or sorry, the rate of flow of mobile phase can be controlled via pressure, or this mobile phase pass in a HPLC are under high pressure, and if we can apply this high pressure, so flow rate of this mobile phase is faster. Okay, and it gives high flow rate, and if the flow rate of this mobile phase is high, so for the analysis or for the separation of different component which require very short time. तर मित्रांनो, HPLC मध्ये आता आपण काय मॉडिफिकेशन केलं? ट्रॅडिशनल लिक्विड क्रोमॅटोग्राफीच्या ऐवजी आपण आता इथं HPLC मध्ये काय केलं की जी काय मोबाईल फेज रन होते त्या मोबाईल फेजवर आपण काय केला? प्रेशर अप्लाय केला. प्रेशर जर अप्लाय केला त्याच्यावर, तर ती मोबाईल फेज काय व्हायला लागली? फास्टर तिथं काय व्हायला लागली? हाय तिचा फ्लो रेट काय व्हायला लागला? वाढायला लागला. हाय झाला फ्लो रेट, आणि तिचा जर फ्लो रेट जर हाय व्हायला लागला, तिचा फ्लो रेट जर वाढला, तर आपल्याला कमी वेळेमध्ये काय होऊ शकतं? तिथं सेपरेशन त्या कंपोनंटचं मिळू शकतं. तर हा सर्वात महत्त्वाचा बेनिफिट कशाचा आहे? HPLCचा. लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफी, ट्रॅडिशनल लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफीमध्ये आपण तिथं प्रेशर अप्लाय करत नव्हतो. सॉल्व्हंट हे ग्रॅव्हिटेशनल फोर्सनुसार तिथं फ्लो होत होतं. पण इथं आपण काय केलं की जी मोबाईल फेज आहे, जे सॉल्व्हंट आहे, त्याला आपण जे काय फ्लो करतोय कॉलममध्ये, तर त्या फ्लो करत असताना आपण त्याच्यावर हाय प्रेशर अप्लाय केला. प्रेशर जर अप्लाय केला तर ते सॉल्व्हंट काय झालं? जोरात फ्लो होतंय, आणि ते जोरात फ्लो झालं म्हणजे तिथं कमी वेळेमध्ये तिथं काय होणार आहे? ॲनालिसिस होणार आहे. तर या प्रकारचा आपण हा प्रिन्सिपल बघितला की नेमका प्रिन्सिपल काय आहे त्याचा. त्याच्यामध्ये हा प्रिन्सिपल हा व्हॅन इक्वेशनवर डिपेंड होता. त्याच्यानंतर आपण बघितलं की त्या व्हॅन इक्वेशनमध्ये कुठल्या कुठल्या टर्म आहेत त्या आपण समजून घेतल्या, आणि त्याच्यानंतर जी कॉलमची इफिशियन्सी आहे, HPLCची इफिशियन्सी आहे, ती कशी तिथं हायर राहणार आहे ती आपण बघितली. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की HPLC मध्ये आपण मोबाईल फेजवर हाय प्रेशर अप्लाय करतो, आणि हाय प्रेशर अप्लाय केल्यामुळे तिथं फ्लो रेट जो असेल मोबाईल फेजचा तो सुद्धा वाढतो, इन्क्रीज होतो, आणि त्याच्यामुळे तिथं जे काही ॲनालिसिससाठी जे काही वेळ लागतोय आपल्याला, तो सुद्धा आपल्याला कमीत कमी लागतोय. ओके, सो in a liquid column chromatography, the rate of distribution of solute molecule between stationary and mobile phase is depend on diffusion process. Okay, so and this diffusion of liquid is slow process as compared to gas. So the diffusion can be minimized as follow. तर मित्रांनो, लिक्विड क्रोमॅटोग्राफी जर आपण बघितली, तर लिक्विड क्रोमॅटोग्राफीमध्ये जो काय रेट ऑफ डिस्ट्रीब्युशन होण्याचा जो काय रेट आहे सोल्यूट मॉलिक्युलचा, दोन वेगवेगळ्या फेजमध्ये म्हणजे स्टेशनरी आणि मोबाईल फेजमध्ये, तर हा सर्व जो काय डिफ्युजन होण्याचा रेट आहे सोल्यूट मॉलिक्युलचा या दोन वेगवेगळ्या फेजमध्ये, हा कशावर डिपेंड असतो? डिफ्युजन प्रोसेसवर डिपेंड असतो. ओके, तर आपण लिक्विड जर कॉलम क्रोमॅटोग्राफी बघितली, तर लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफीमध्ये डिफ्युजन होण्याचा जो रेट आहे तो अगदी स्लो असतो ॲज कम्पेअर टू द गॅस लिक्विड क्रोमॅटोग्राफी. ओके, सो दिस डिफ्युजन कॅन बी मिनिमाइज बाय केप्ट दिस 3 पॉईंट. तर मित्रांनो, आता डिफ्युजन म्हणजे नेमकं काय? आता आपण कॉलम बघितला, कॉलम घेतला आपण, कॉलममध्ये ट्रॅडिशनल कॉलम बघू आपण, हा ट्रॅडिशनल कॉलम. ओके,
This is a traditional column. In this traditional column, here is a आपण याच्यामधून कंटिन्युअसली सॉल्वंट ॲड करतोय आणि फ्लो करतोय. म्हणजे सॉल्वंट ॲड होतोय, म्हणजे सॉल्वंट जे आपण ॲड करतोय कंटिन्युअसली याच्यामध्ये रन करण्यासाठी त्याला आपण मोबाईल फेज म्हणणार. आणि हे जे काही सॉलिड आपल्याला याच्यामध्ये आपण हे मटेरियल भरलेलं आहे सॉलिड सपोर्ट, याला काय म्हणणार आपण स्टेशनरी फेज. म्हणजे दोन फेज कळले आपल्याला. इथं एक लिक्विड ही कोणती फेज आहे, मोबाईल फेज आहे. दिस इज अ मोबाईल फेज अँड दिस इज अ सॉलिड सपोर्ट, जे सॉलिड पार्टिकल आपण भरले तर त्याला आपण काय म्हणणार स्टेशनरी फेज. दिस इज अ स्टेशनरी फेज. ओके. तर हे लिक्विड मोबाईल फेज आणि इथं स्टेशनरी ही दिस इज सॉलिड, ही काय आहे स्टेशनरी फेज. बरोबर. याच्यामध्ये आता आपण बघितलं तर आता सुरुवातीला इथं जेव्हा आपण मिक्सचर लोड करणार, ज्या कंपोनंटचं आपल्याला सेपरेशन करायचं इथं आपण त्याला लोड केलं या कॉलममध्ये, बरोबर, ॲड केलं. तर ॲड केल्यानंतर काय होणार की जो तो सोल्यूट आहे तो सोल्यूट काय होतो डिफ्यूज होतो. कोणाकोणामध्ये डिफ्यूज होणार तो तो दोन या वेगवेगळ्या फेजेस आहे, मोबाईल फेज आणि स्टेशनरी फेज, तर याच्यामध्ये डिफ्युजन होतो. तो त्याचं याच्यात काय होतं डिफ्युजन होतं, डिस्ट्रीब्युशन होतं. म्हणजे तो सोल्यूट काही प्रमाणात काही जो त्या मिक्सचरमध्ये वेगवेगळे सोल्यूट असेल तर त्याच्या वेगवेगळे जे सोल्यूट आहे तर ते त्या सोल्यूटचं डिस्ट्रीब्युशन होण्याचं जे काय रेट असेल, रेशो असेल तो वेगवेगळा असेल. म्हणजे एखादा सोल्यूट हा स्टेशनरी फेजमध्ये जास्त डिस्ट्रीब्यूट होईल तर एखादा काय होणार मोबाईल फेजमध्ये जास्त डिस्ट्रीब्यूट होणार. म्हणजे त्याचा डिस्ट्रीब्युशननुसार तो काय होणार तो डिस्ट्रीब्यूट होणार. पण हे जे काही डिस्ट्रीब्युशन आहे सोल्यूटचं त्या दोन वेगवेगळ्या फेजमध्ये, मोबाईल फेजमध्ये आणि स्टेशनरी फेजमध्ये, तर हे कशावर डिपेंड असतं डिफ्युजनवर डिपेंड असतं. कशावर डिपेंड असेल इट इज डिपेंड ऑन डिफ्युजन. ओके. सो अँड दिस डिफ्युजन प्रोसेस is slow in a liquid column chromatography and this diffusion is a high process or greater process in a gas chromatography. मग लिक्विड कॉलम क्रोमॅटोग्राफी मध्ये जर आपण हे डिफ्युजन जर बघितलं तर अगदी स्लोली होत असतं. मग अशा डिफ्युजनला आता आपल्याला काय करायचंय मिनिमाइज करायचंय. तर मग मिनिमाइज करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी तर मेंटेन करावं लागतील आणि त्या मेंटेन केल्या तर मग इथं हे जे काही डिफ्युजन असेल ते काय होणार आहे मिनिमाइज होणार आहे. म्हणजे जेवढं डिफ्युजन तिथं मिनिमाइज होणार तेवढा सोल्यूट लवकरात लवकर काय होणार सेपरेट होणार. ओके. सो these are the some points we are kept as soon as small as possible, so we can minimize the diffusion. If the diffusion is minimized, so rate of separation of the component in HPLC will be increases. तर पहिला पॉइंट बघू आपण साइज ऑफ पार्टिकल अँड पॅकिंग ऑफ द कॉलम. ओके. So friends, the powder solid packed in the column act as a stationary phase or support for the stationary phase. तर जे काय HPLC असेल तर HPLCचा जो काय कॉलम असेल तर त्या कॉलममध्ये आपण जे काय सॉलिड सपोर्ट भरणार आहे तर हे सॉलिड सपोर्ट कुठलं काय असेल पावडर सॉलिड सपोर्ट असेल अँड दे कॅन बी पॅक इन अ कॉलम. आणि हे पावडर सॉलिड सपोर्ट जे काय आपण त्या स्टेशनरी कॉलममध्ये पॅक करणार आहे तर ते स्टेशनरी फेज म्हणून सुद्धा ऍक्ट होणार आहे. ओके. ते काय म्हणून ऍक्ट होणार स्टेशनरी फेज और समटाइम्स इट ॲज अ इट इज ऍक्ट ॲज अ सपोर्ट फॉर द स्टेशनरी फेज. किंवा स्टेशनरी फेजसाठी ते काय म्हणून ऍक्ट होणार आहे सपोर्ट म्हणून ऍक्ट होणार. तर दोन वेगवेगळे रोल आहेत जे आपण कॉलममध्ये जे सॉलिड सपोर्ट पॅक करतो. तर हे पावडर सॉलिड सपोर्ट जे आपण पॅक केलेलं आहे कॉलममध्ये तर त्या कॉलममध्ये जे पॅक केलेलं जे काय सॉलिड सपोर्ट आहे तर ते स्टेशनरी फेज म्हणून पण ऍक्ट होणार आहे. किंवा ते जे कॉलममध्ये जे सॉलिड सपोर्ट भरलेले आहे तर ते सपोर्ट म्हणून पण ऍक्ट होणार आहे स्टेशनरी फेजसाठी. ओके. सो द पार्टिकल साइज of this powder solid which are packed in a column or should be smaller and it is around 5 to 10 micrometer. Okay. So friends, आपण जे काही पावडर सॉलिड कॉलममध्ये पॅक केलेलं आहे तर त्याची साईज जी असेल अगदी स्मॉलर असते आणि ते जवळपास त्याची साईज किती असेल 5 to 10 मायक्रोमीटर एवढी त्याची स्मॉलर साईज असेल. मायक्रोमीटर एवढी साईज असेल त्याची. बरोबर. दे शुड बी स्पेरिकल in size and they must be uniform.
तर ते जे सॉलिड पार्टिकल जे आपण यूज करतोय कॉलममध्ये पॅक करण्यासाठी ते तर स्मॉलर तर हवेच 5 to 10 मायक्रोमीटरचे, पण अजून कसे असायला हवे स्पेरिकल. आणि स्पेरिकल तर असेलच, पण प्रत्येक जो काय पार्टिकल असेल त्याची साईज सुद्धा कशी असायला पाहिजे, युनिफॉर्म असायला पाहिजे. ओके, सो दे शुड बी युनिफॉर्म. सो सच solid powder solid are packed in the column. So this packing of the column should be युनिफॉर्म अँड टाईट. आणि असे जर 5 to 10 मायक्रोमीटरचे स्पेरिकल युनिफॉर्म जर पार्टिकलची साईज असेल, तर ते आपण जेव्हा कॉलम पॅक करणार, तर हा कॉलम जो काय पॅक झालेला असेल तो कसा असेल, युनिफॉर्म असेल. म्हणजे त्या कॉलममध्ये तिथं कुठल्याच प्रकारची एअर नसेल, युनिफॉर्मली तो काय झाला असेल, पॅक झाला असेल आणि टाईट असेल तो कॉलम. ओके, सो आफ्टर the using of this powder solid stationary phase and having this particle size 5 to 10 micrometer, having spherical in shape, and the shape of this particle is uniform. And after this such type of this solid particle are packed in the column, so the column may be uniform and it is tight. So after the packing of this such column, so most important, the ed diffusion a is small. आणि एवढं सर्व जर आपण केलं, अशा प्रकारचा जर कॉलम जर आपण तिथं भरला, तर तिथं ईडी डिफ्युजन जे असेल किंवा ए व्हॅल्यू, एला काय म्हणतो आपण, ईडी डिफ्युजन, तर त्या ईडी डिफ्युजनची व्हॅल्यू कशी असेल, स्मॉल असेल. बरोबर. आणि आपण सुरुवातीलाच म्हटलं की आपल्याला या तिघं काय पाहिजे, स्मॉलर पाहिजे. मग पहिली जी टर्म आहे ईडी डिफ्युजन ए, ज्याला म्हणतो आपण कॅपिटल ए, तर ते केव्हा स्मॉलर राहणार आहे, जेव्हा आपण कॉलममध्ये काय करणार, पावडर सॉलिड तिथं सपोर्ट आपण त्या कॉलममध्ये पॅक करणार. बरोबर. त्याच्यानंतर त्याची साईज कशी राहणार, स्मॉलर राहणार, मायक्रोमीटरमध्ये राहणार, 5 to 10 मायक्रोमीटरमध्येच राहणार. आणि त्याच्यानंतर त्यांची शेप जो असेल त्या पार्टिकलचा तो स्पेरिकल राहणार, युनिफॉर्म राहणार. आणि त्याच्यानंतर आपण हे सर्व जे सॉलिड सपोर्ट आपण कॉलममध्ये ॲड केल्यानंतर आपण कॉलम व्यवस्थित पॅक केला, आणि हा कॉलम व्यवस्थित पॅक केल्यानंतर तो जर युनिफॉर्म असेल आणि टाईट असेल, तर तिथं ईडी डिफ्युजन म्हणजे ए टर्म ही काय असेल, स्मॉल असेल. ओके, सो आपण एवढ्या सगळ्या गोष्टी केलं. म्हणजे आता एवढं लक्षात ठेवा की जो ईडी डिफ्युजन आहे किंवा एची व्हॅल्यू आहे, ही एची व्हॅल्यू कशावर डिपेंड आहे, इट इज डिपेंड ऑन पॅकिंग ऑफ द कॉलम, और इट इज डिपेंड ऑन द साइज ऑफ द पार्टिकल अँड पॅकिंग ऑफ द कॉलम. ओके, सो फ्रेंड्स, next term is stationary liquid phase. So stationary liquid phase should be in the form of thin uniform film. Okay, without stagnant pool. Then more rapid mass transfer between two phases occur, and this result into smaller value in Van de Meter equation and gives high flow rate. Okay, तर मित्रांनो, स्टेशनरी